ओके. तर थर्ड नंबरचा आपला लेसन आहे आयोनिक इक्विलिब्रिया. ओके. तर टोटल त्याला 6 मार्काचा वेटेज आहे. ओके. म्हणजे एक प्रॉब्लेम त्याच्यावरती येऊ शकतो, एक डेरिव्हेशन्स. ओके. आणि जर सपोज डेरिव्हेशन वगैरे नसेल किंवा प्रॉब्लेम वगैरे नसेल तर थेरीचा काही क्वेश्चन्स असेल. ओके. आणि एमसीक्यू वगैरे त्याच्यामध्ये असतात. तर फर्स्ट आपण या लेसन्स मधले काय करूयात, डेरिव्हेशन्स बघूयात. दोनच डेरिव्हेशन्स आहेत ह्याच्यामध्ये. ओके. तर फर्स्ट बघा, ऑस्टवेल्ड डायल्युशन लॉ फॉर वीक ऍसिड हा एक डेरिव्हेशन आहे. ऑस्टवेल्ड डायल्युशन लॉ फॉर वीक ऍसिड. ओके. मग आपण काय केलं, कन्सिडर 1 मोल ऑफ वीक ऍसिड. तर आपण 1 मोल वीक ऍसिड कन्सिडर केलेला आहे. ओके. तर तो वीक ऍसिड काय घेतलेला आपण, HA. ओके. तर इथे लक्षात ठेवायचं, हा वीक ऍसिड घेतलेला आहे आणि तो ऍसिड आपण सिम्बॉलच्या फॉर्म मध्ये कसा घेतलाय, HA हा वीक ऍसिड आहे. मग ऍसिड काय होणार, aqueous सोल्युशन मध्ये डिसोसिएट होणार, इज डिसोसिएटेड इन aqueous सोल्युशन. तर ह्याचं डिसोसिएशन कसं होणार, ऍसिड आहे म्हणजे तो H प्लस सायन्स देणार. मग इकडे आपल्याला H प्लस सायन्स भेटतात आणि इकडे A मायनस सायन्स भेटतात. ते डिसोसिएशन कॉन्स्टंट ऑफ ऍसिड, दॅट मीन्स Ka. डिसोसिएशन कॉन्स्टंट ऑफ ऍसिड इज गिवन बाय. मग कुठले पण कॉन्स्टंट असतात, रिएक्शनचे जे कॉन्स्टंट असतात ते कसे काढतो आपण, concentration of products divided by concentration of reactant. That means what? K is equal to concentration of H plus into concentration of A minus divided by HA. तर हा फॉर्म्युला भेटला. ओके. तर एखादा सबस्टन्स किंवा कंपाऊंड ब्रॅकेटमध्ये असेल तर ते कॉन्सन्ट्रेशन रिप्रेझेंट करतात. मग हे रीड करताना कसं करणार, के इज इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ H प्लस इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ A मायनस, दॅट मीन्स रिएक्टंटचा कॉन्सन्ट्रेशन, डिवायडेड बाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्रोडक्ट्स. तर हा फॉर्म्युला भेटला. इथे काय केलं, ह्याला आपण इक्वेशन नंबर 1 देऊयात. ओके. देन HA चा डिसोसिएशन कसं झाला, H प्लस अँड A मायनस. ओके. तर इनिशियल मोल्स किती आहेत बिफोर डिसोसिएशन, तर हा 1 मोल असेल, हा 0 मोल असेल आणि हा 0 मोल असेल. ओके. देन मोल्स एट इक्विलिब्रियम. ओके. इक्विलिब्रियमला काय होणार, अल्फा मोल आहेत ते ब्रेकडाऊन होतात. कशामध्ये, H प्लस आणि A मायनस मध्ये. 1 मोल मधले अल्फा मोल्स ब्रेकडाऊन झाले म्हणजे मोल्स ऑफ इक्विलिब्रियम काय भेटणार, 1 मायनस अल्फा, अल्फा आणि अल्फा. 1 मोल मधले अल्फा मोल काय होतात, डिसोसिएट होतात म्हणजे इकडे अनडिसोसिएटेड किती राहणार, 1 मायनस अल्फा राहणार. ओके. नंतर काय आहे, कॉन्सन्ट्रेशन ऍट इक्विलिब्रियम. आता एक सिंपल फॉर्म्युला असतो आपला माहितीये, मोलॅरिटी. ओके. मग मोलॅरिटीचा फॉर्म्युला काय असतो, मोलॅरिटी इज इक्वल टू नंबर ऑफ मोल्स ऑफ सॉल्यूट और एनी कंपाऊंड, नंबर ऑफ मोल्स डिवायडेड बाय व्हॉल्यूम ऑफ सॉल्युशन इन डीएम क्यूब. हा कशाचा फॉर्म्युला असतो, मोलॅरिटीचा फॉर्म्युला असतो. म्हणजे नंबर ऑफ मोल्सला जर आपण व्हॉल्यूमने डिवाइड केला तर काय भेटणार आपल्याला, मोलॅरिटी. अँड मोलॅरिटी इज नथिंग बट व्हॉट, कॉन्सन्ट्रेशन. ओके. कॉन्सन्ट्रेशन कशामध्ये फाइंड करतो आपण, मोलॅरिटी मध्ये. म्हणजे सिंपल, जर तुम्हाला मोल्स वरून कॉन्सन्ट्रेशन काढायचं असेल तर त्याला कशाने डिवाइड करायचं, फक्त व्हॉल्यूमने डिवाइड करायचं. ओके. सो कॉन्सन्ट्रेशन ऍट इक्विलिब्रियम is equal to 1 minus alpha by v and alpha by v. That means H plus आणि A minus चा कॉन्सन्ट्रेशन काय भेटलं आपल्याला, H plus आणि A minus चा अल्फा बाय v. H चं कॉन्सन्ट्रेशन काय आहे, 1 मायनस अल्फा अपॉन व्ही कॉन्सन्ट्रेशन आहे. ओके. मग हे जे व्हॅल्यू आहेत H प्लस A मायनस आणि H च्या, हे आपण इक्वेशन 1 मध्ये पुटअप करूयात. इक्वेशन 1 हा आपला इक्वेशन 1 आहे. ओके. इक्वेशन 1 मध्ये ते व्हॅल्यूज आपल्याला पुटअप करायचे. मग H प्लस ची व्हॅल्यू काय आहे, अल्फा बाय व्ही. ए मायनस ची व्हॅल्यू अल्फा बाय व्ही. एच ची व्हॅल्यू काय आहे, 1 मायनस अल्फा बाय व्ही. हे व्हॅल्यू आपण इथे पुटअप केले. ओके. मग ह्याच्यामध्ये अल्फा इंटू अल्फा. ओके. अल्फा इंटू अल्फा काय भेटलं आपल्याला, अल्फा स्क्वेअर भेटला. ओके. हा एक व्हॉल्यूम आणि हा इथला कट होणार, एकच व्हॉल्यूम डिवाइडला राहणार, इथे व्हॉल्यूम घेतला आणि हा 1 मायनस अल्फा तसंच राहणार. ओके. मग इक्वेशन काय भेटलं आपल्याला, के ए इज इक्वल टू अल्फा स्क्वेअर अपॉन 1 मायनस अल्फा इन ब्रॅकेट व्ही. ओके. तर आता ह्याच्यामध्ये बघा, कॉन्सन्ट्रेशन आणि व्हॉल्यूम असतात ते कसे असतात, इनव्हर्सली प्रोपोर्शनल. कॉन्सन्ट्रेशन वाढवला तर व्हॉल्यूम काय होतो, डिक्रीज होतो आणि व्हॉल्यूम वाढवला तर कॉन्सन्ट्रेशन डिक्रीज होतो.
सो 1/V इथे हा 1/V आहे. 1/V म्हणजे काय घेऊ शकतो आपण? C घेऊ शकतो, कॉन्सन्ट्रेशन. सो इक्वेशन बिकम्स K is equal to alpha square C upon 1 minus alpha. Okay. Then फॉर वीक ऍसिड साठी डिग्री ऑफ डिसोसिएशन खूप कमी असतो, म्हणजे अल्फाची व्हॅल्यू खूपच कमी असते. 0.001 0.00च्या फॉर्म मध्येच असते. ओके. 1 - 0.001 केलं तर अप्रॉक्स किती येणार? 1च येणार ते. सो फॉर वीक ऍसिड डिग्री ऑफ डिसोसिएशन इज व्हेरी लो. दॅट मीन्स 1 मायनस अल्फा इज इक्वल टू 1. ओके. 1 मायनस अल्फा अप्रॉक्स किती घेऊ आपण? 1. म्हणजे खालची टर्म्स काय होणार? कॅन्सल होणार. ओके. दॅट मीन्स वॉट? इक्वेशन काय भेटलं आपल्याला? के ए इज इक्वल टू अल्फा स्क्वेअर सी. दॅट मीन्स अल्फा स्क्वेअर इज इक्वल टू के ए बाय सी घेतला. हा स्क्वेअर काढून टाकू आणि मग हे स्क्वेअर रूट मध्ये जाणार. ओके. मग स्क्वेअर रूट मध्ये काय भेटणार? अल्फा इज इक्वल टू अंडर रूट के ए बाय सी और अल्फा इज इक्वल टू अंडर रूट के ए व्ही भेटणार. ओके. मग हे डिफाईन कसं करू शकतो आपण? डिग्री ऑफ डिसोसिएशन ऑफ ए वीक ऍसिड is inversely proportional to square root of concentration of solution. This is what Oswald dilution law. तर Oswald dilution law काय आहे? Degree of dissociation of a weak acid or weak electrolytes is inversely proportional to the square root of concentration of solution or directly proportional to the concentration of volume square root मध्ये. ओके. तर सेम असा सपोज डेरिव्हेशन तुम्हाला कशासाठी आला? वीक बेस साठी आला. डेरिव्हेशन कशाचं आहे? वीक बेस. ओके. वीक बेसचा जर आला तर इथे बेस काय घ्यायचा? फक्त BOH घ्यायचा. काय चेंज नाही करायचा. ओके. इथे फक्त काय घ्यायचं आपल्याला? वीक बेस BOH. मग ऍक्वेस सोल्युशन मध्ये डिसोसिएशन कसं होणार? BOH चा बी प्लस भेटणार. ओके. आणि इकडे काय भेटणार आपल्याला? OH मायनस. ओके. मग कॉन्स्टंट बेस साठी काय असणार? डिसोसिएशन कॉन्स्टंट ऑफ बेस इज व्हॉट? KB असणार. ओके. मग KB साठीचा फॉर्म्युला काय भेटणार? KB इज इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी प्लस. इथे आपण घेणार बी प्लस इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ OH मायनस डिवायडेड बाय काय येणार? BOH येणार. हे खालचं सगळं सेमच आहे. इथे काय घ्यायचं? फक्त आपल्याला BOH, इकडे भेटणार बी प्लस आणि इकडे येणार OH मायनस. ओके. इथपर्यंत हे सगळं सेम करायचं आणि इथे चेंज काय करणार? फक्त कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी प्लस इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ OH मायनस. ओके. आणि इथे काय घ्यायचं? फक्त आपल्याला BOH घ्यायचा. ओके. इथे कॉन्स्टंट काय घेणार? KB. इथे पण काय घ्या? KB. ओके. KB. ओके. आणि इथे पण फक्त काय भेटणार? KB. हा कशासाठीचा डेरिव्हेशन आहे? बेस साठीचा. म्हणजे ऍसिड साठीचा डेरिव्हेशन तुम्ही केला तर बेसचा डेरिव्हेशन करू शकता. फक्त बेस साठी आहे तो वीक बेस कन्सिडर करताना तुम्हाला काय कन्सिडर करायचं आहे? BOH कन्सिडर करायचं आहे. तर हा पण डेरिव्हेशन तुम्हाला एक्झाम साठी येऊ शकतो. ओके. तर आयनिक इक्विलिब्रियम मध्ये सर्वात इम्पॉर्टंट डेरिव्हेशन काय आहे? म्हणजे एक्झामला मॅक्झिमम त्याच्यावरती क्वेश्चन्स विचारतात. पीएच प्लस पीओएच इज इक्वल टू 14 हा डेरिव्हेशन डिराइव्ह करायला विचारतात. ओके. तर डेरिव्हेशन नंतरचं आपण बघणार आहे. पीएच प्लस पीओएच इज इक्वल टू 14. ओके. तर हा डेरिव्हेशन आपल्याला करायचा. पीएच प्लस पीओएच सॉरी पीएच प्लस पीओएच पीएच प्लस पीओएच इज इक्वल टू 14 चा डेरिव्हेशन करायचं. तर या लेसन मधला सर्वात इम्पॉर्टंट डेरिव्हेशन आहे एक्झाम साठी. देन स्टार्टिंग कसं करणार? आयोनिक प्रोडक्ट ऑफ वॉटर इज गिवन बाय आयोनिक प्रोडक्ट ऑफ H2O is given by इक्वेशन. ओके. तर कुठला इक्वेशन असतो? KW. आयोनिक प्रोडक्ट ऑफ वॉटर म्हणजेच KW. KW is equal to concentration of H3O plus into concentration of OH minus. हा कशाचा फॉर्म्युला असतो? आयोनिक प्रोडक्ट ऑफ वॉटरचा. KW is equal to concentration of H3O plus into concentration of OH minus. ओके. पण KW ची व्हॅल्यू काय असते? KW is equal to what? 14 1.4 सॉरी KW ची व्हॅल्यू काय असते? आयोनिक प्रोडक्ट ऑफ वॉटर
हा 1.0 इंटू 10⁻⁻14. ओके, हे व्हॅल्यू असते केडब्ल्यू ची ऍट होट 298 केल्विन. 298 केल्विनला केडब्ल्यू ची व्हॅल्यू किती असते? 1.0 इंटू 10⁻⁻14 असते. ओके, मग इथे केडब्ल्यू ची व्हॅल्यू पुटअप करूयात. तर मग इक्वेशन काय भेटणार आपल्याला? कॉन्सन्ट्रेशन ऑफ H3O प्लस इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ OH मायनस इज इक्वल टू 1.0 इंटू 10⁻⁻14. ओके, दोन्ही साईडचे लॉग घ्यायचे. इथे काय करायचं? टेकिंग लॉगॅरिथम ऑफ बोथ साईडचे काय घेऊ आपण? लॉग घेऊ. टेकिंग लॉगॅरिथम ऑफ बोथ साइड्स. ओके, देन इथे मग इक्वेशन काय भेटणार? लॉग बेस 10 कॉन्सन्ट्रेशन ऑफ H3O प्लस प्लस लॉग बेस 10 कॉन्सन्ट्रेशन ऑफ OH मायनस इज इक्वल टू. ओके, आता हे लक्षात ठेवायचं, जेवढी पॉवर असते तेवढाच लॉग असतो. म्हणजे इथे पॉवर किती? -14, म्हणजे लॉग किती आला इथे? -14 आला. ओके, लॉग बेस 10 कॉन्सन्ट्रेशन ऑफ H3O प्लस लॉग बेस 10 कॉन्सन्ट्रेशन ऑफ OH मायनस इज इक्वल टू 14. तर दोन्ही साईडला काय करायचं? निगेटिव्ह साईनने मल्टिप्लेट करायचं. हा जो इक्वेशन आहे तो दोन्ही साईडला काय करा? मायनस साईनने मल्टिप्लाइड करा. मायनस साईनने मल्टिप्लाइड केलं तर काय भेटणार? लॉग बेस 10 मायनस लॉग बेस 10 कॉन्सन्ट्रेशन ऑफ H3O प्लस. ओके, प्लस इन ब्रॅकेट मायनस लॉग बेस 10 कॉन्सन्ट्रेशन ऑफ OH मायनस. ओके, याला मायनस केलं तर इथे काय भेटणार? +14 भेटणार. हा इक्वेशन आपल्याला इथे भेटला. ओके, मग पीएच आणि पीओएच चे फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे. पीएच चा फॉर्म्युला काय असतो? पीएच इज इक्वल टू मायनस लॉग बेस 10 concentration of H3O plus and POH is equal to minus log base 10 concentration of OH minus. तर हे कशाचे फॉर्म्युले असतात? पीएच आणि पीओएच चे. दॅट मीन्स इथे काय आहे? मायनस लॉग बेस 10 कॉन्सन्ट्रेशन ऑफ H3O प्लस म्हणजेच पीएच असणार, म्हणजे इथे आपण पीएच घेऊ शकतो, प्लस मायनस लॉग बेस 10 कॉन्सन्ट्रेशन ऑफ OH मायनस म्हणजेच पीओएच. मग पीएच प्लस पीओएच इज इक्वल टू किती भेटणार आपल्याला? 14. तर हा डेरिव्हेशन्स एक्झामसाठी इम्पॉर्टंट आहे, खूप वेळेस एक्झामला विचारलेला. बघा डिराईव्ह कसा करायचा? पीएच प्लस पीओएच इज इक्वल टू 14. फर्स्ट स्टार्टिंग कुठून करणार आपण? Ionic product of water is given by equations Kw is equal to concentration of H3O plus into concentration of OH minus. ओके, Kw ची व्हॅल्यू किती असते? Kw म्हणजे आहे आयोनिक प्रोडक्ट ऑफ वॉटर. त्याची व्हॅल्यू किती आहे? 1.0 इंटू 10⁻⁻14 ऍट 298 केल्विन. ओके, Kw हा टेम्परेचरशी डायरेक्टली प्रोपोर्शनल असतो. देन इथे H3O प्लस इंटू OH मायनस 1.0 इंटू 10⁻⁻14. मग इथे काय करायचं? टेकिंग लॉगॅरिथम ऑफ बोथ साइड. दोन्ही साइडचे काय करायचे? लॉगॅरिथम घ्यायचे. लॉगॅरिथम घेतले तर इथे काय भेटणार? लॉग बेस 10 कॉन्सन्ट्रेशन ऑफ H3O प्लस मल्टिप्लिकेशनचा प्लस होणार इथे लॉगॅरिथम मध्ये, प्लस लॉग बेस 10 कॉन्सन्ट्रेशन ऑफ OH मायनस. नंतर हा जो इक्वेशन आहे त्याला मायनस साईनने मल्टिप्लाइड केला. मायनस साईनने मल्टिप्लाइड केलं तर इक्वेशन भेटणार मायनस लॉग बेस 10 कॉन्सन्ट्रेशन ऑफ H3O प्लस प्लस लॉग बेस 10 कॉन्सन्ट्रेशन ऑफ OH मायनस इज इक्वल टू 14. मग हा फॉर्म्युला मायनस लॉग बेस 10 H3O प्लस म्हणजेच पीएच असतो आणि मायनस लॉग बेस 10 OH मायनस म्हणजेच काय असतो? पीओएच असतो. सो फायनली वी गेट पीएच प्लस पीओएच इज इक्वल टू 14. आयोनिक इक्विलिब्रियम मधले आपण आता प्रॉब्लेम्स बघूयात. तर प्रॉब्लेम्स नंबर बघा, फर्स्ट एक 4 टाईपचे प्रॉब्लेम्स आपण त्याच्यामध्ये बघणार आहेत. ओके, तर फर्स्ट प्रॉब्लेम आहे weak acid is 0.05% dissociated in aqueous solution. ओके, मोलॅरिटी किती दिली आहे? 0.2 दिली आहे आणि के ची व्हॅल्यू फाइंड करायची आहे. ओके, तर मग आता ह्याच्यामध्ये काय करायचं आपल्याला? पर्सेंट डिसोसिएशनचा एक फॉर्म्युला असतो. फर्स्ट नंबरचा प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करत आहे. तर फर्स्ट फॉर्म्युला काय असतो? पर्सेंट डिसोसिएशन इज इक्वल टू अल्फा इंटू 100. हा एक फॉर्म्युला आपल्याला इथे वापरायला लागणार. देन सेकंड त्याच्यामध्ये के चा फॉर्म्युला असतो. के इज इक्वल टू वॉट? अल्फा स्क्वेअर सी. डिसोसिएशन कॉन्स्टंट ऑफ ऍसिड के ए इज इक्वल टू अल्फा स्क्वेअर सी. ओके, तर हे दोन फॉर्म्युले वापरून आपण फर्स्ट प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहे. मग के काढायचं असेल तर आपल्याला काय पाहिजे? तिथे अल्फा पाहिजेत. ओके, मग अल्फा आपण काढूयात.
पर्सेंट डिसोसिएशन इज इक्वल टू अल्फा इंटू 100. ओके, तर मग पीडी किती दिलाय, पर्सेंट डिसोसिएशन 0.05%. मग 0.05%, okay, is equal to alpha into 100. So alpha is equal to what? 0.5, 0.05 divided by 100. पॉवर मध्ये कन्वर्ट करूयात आपण. पॉवर मध्ये कन्वर्ट केलं तर 5.0 इंटू 10⁻⁻², हा वरती भेटणार आणि इथे भेटणार 1.0 इंटू 10⁻². ओके, तर पॉवर मध्ये कन्वर्ट करून ही पॉवर वरती गेली तर मायनस मध्ये कन्वर्ट होणार. म्हणजे टोटल अल्फा किती भेटला आपल्याला, 5.0 इंटू 10⁻⁻4. तर ही अल्फाची व्हॅल्यू भेटली. ओके, तर बघा फॉर्म्युला काय असतो, पर्सेंट डिसोसिएशन इज इक्वल टू अल्फा इंटू 100. पर्सेंट डिसोसिएशन दिलेला आहे. ओके, त्याच्यावरून आपण अल्फा फाइंड केला. अल्फा किती भेटला आपल्याला, 5.0 इंटू 10⁻⁻4. मग इथे काय करू आपण, अल्फा लिहून ठेवायचा आपण, किंवा अल्फा आपण हा लक्षात ठेवायचा. ओके, देन इथे सी म्हणजे काय आहे, कॉन्सन्ट्रेशन ऑफ सॉल्युशन. ओके, कॉन्सन्ट्रेशन ऑफ सॉल्युशन किती दिलेलं आहे, 0.02 मोलर. सी इज हॉट 0.02 मोलर आहे कॉन्सन्ट्रेशन. तर पॉवर मध्ये कन्वर्ट केलं तर काय भेटणार आपल्याला कॉन्सन्ट्रेशन, सी इज इक्वल टू 2.0 इंटू 10⁻⁻². ओके, मग हे दोन व्हॅल्यूज आपण वरती फॉर्म्युलामध्ये पुटअप करूयात. के इज इक्वल टू अल्फा स्क्वेअर सी, अल्फा काढला आणि इथे सी पण काढला आपण. ओके, देन के ए इज इक्वल टू अल्फा किती आलेला आपला, 5.0 इंटू 10⁻⁻4 चा स्क्वेअर करायचा आणि नंतर कॉन्सन्ट्रेशन किती भेटलेलं आपल्याला, कॉन्सन्ट्रेशन आहे 2 इंटू 10⁻⁻2 कॉन्सन्ट्रेशन आहे. ओके, तर ते आपण सॉल्व्ह करूयात. तर 5 चा स्क्वेअर केलं तर किती भेटणार आपल्याला, 5 चा स्क्वेअर केलं तर आपल्याला 25 भेटणार. सो के इज इक्वल टू 25 इंटू, हे सॉल्व्ह करा, 4 टू जा 8, 10⁻⁻8 इंटू 2 इंटू 10⁻⁻2. तर सॉल्व्ह करा, 25 इंटू 2, तर इथे येणार 50. पॉवरचा ऍडिशन करा, -8 आणि -2, -10 भेटणार. दॅट मीन्स सॉट के इज इक्वल टू 5.0 इंटू 10⁻⁹. तर हा आपला डिसोसिएशन कॉन्स्टंट ऑफ ऍसिड भेटला. तर अशा टाईपचे एक प्रॉब्लेम्स तुम्हाला येऊ शकतात त्याच्यामध्ये. आता सेकंड टाईपचा प्रॉब्लेम्स त्याच्यामध्ये रीड करा. याच्यामध्ये पीएच चे प्रॉब्लेम्स आहेत, थोडे इम्पॉर्टंट आहेत. ओके, पीएच चे प्रॉब्लेम्स वरती क्वेश्चन्स आलेले आहेत बऱ्याच वेळेस. कॅल्क्युलेट पीएच अँड पीओएच ऑफ 0.02 मोलर HCl सोल्युशन. तर HCl सोल्युशनचा कॉन्सन्ट्रेशन दिलाय. कॉन्सन्ट्रेशन वरून आपल्याला काय फाइंड करायचंय, पीएच आणि पीओएच फाइंड करायचंय. आता इथे HCl हा स्ट्रॉंग ऍसिड आहे. ओके, जेवढा HCl चा कॉन्सन्ट्रेशन असणार तेवढाच H3O प्लस चा कॉन्सन्ट्रेशन असतो. दॅट मीन्स कॉन्सन्ट्रेशन ऑफ H3O प्लस इज इक्वल टू व्हॉट, 0.02 मोलर. 0.02 मोलर. पॉवर मध्ये कन्वर्ट करा. सो कॉन्सन्ट्रेशन ऑफ H3O प्लस काय भेटणार आपल्याला, 2.0 इंटू 10⁻⁻2 भेटणार कॉन्सन्ट्रेशन ऑफ H3O प्लस. इथे बघा, जेवढा HCl आहे तेवढाच H3O प्लसचा कॉन्सन्ट्रेशन घेतला, बिकॉज HCl इज स्ट्रॉंग ऍसिड. जेवढे कॉन्सन्ट्रेशन आहे तेवढेच H प्लस सायन्स आपल्याला भेटतात. मग पीएच चा फॉर्म्युला काय असतो, पीएच इज इक्वल टू मायनस लॉग बेस 10 कॉन्सन्ट्रेशन ऑफ H3O प्लस आयन्स. ओके, मग कॉन्सन्ट्रेशन पुटअप करा, मायनस लॉग बेस 10 2.0 इंटू 10⁻⁻2. ओके, आता पॉवर जेवढी असते तेवढाच लॉग असतो. पॉवर किती इथे, -2 आहे. ओके, मग इथला लॉग किती भेटणार आपल्याला, -2. मायनस मायनस काय होणार इथे, प्लस होणार. म्हणजे इथे सॉल्व्ह केलं तर हे भेटेल 2 मायनस लॉग बेस 10 2 भेटणार इथे आपल्याला. ओके, 2 चा लॉग जर बघितला, 2 चा लॉग किती असतो, 0.3010. 2 चा लॉग जर बघितलं तर किती, 0.3010. 3010 आहे. ओके, मग काय भेटणार इथे, 2 मायनस 0.3 अप्रॉक्स घेऊ. तर हे सॉल्व्ह करा. सॉल्व्ह केलं तर आन्सर किती भेटणार आहे आपल्याला, 1.7. सो पीएच इज इक्वल टू व्हॉट, 1.7 भेटला. आपल्याला पीओएच पण काढायचा आहे. मग पीओएच चा फॉर्म्युला काय असतो, किंवा हा एक फॉर्म्युला आहे, पीएच प्लस पीओएच किती असतो, 14 असतो. ओके, मग पीएच किती काढला आपण, 1.7 काढला. मग पीओएच इज इक्वल टू काय भेटणार आपल्याला,
14 मायनस 1.7. तर इथून आपण पीओएच पण काढू शकतो. ओके. आता सेकंड टाइपचा प्रॉब्लेम आहे तो पण पीएचचाच आहे, पण त्याच्यामध्ये काय पीएच दिलेला आहे आणि त्याच्यावरून तुम्हाला कॉन्सन्ट्रेशन ऑफ H3O प्लस आयन्स फाइंड करायचं. ओके. पीएच वरून कॉन्सन्ट्रेशन ऑफ H3O प्लस आयन्स कसं फाइंड करायचं ते आपण बघणार आहे. इथे बघा प्रॉब्लेम नंबर थर्ड. pH of solution is 3.12. pH 3.12 आहे. कॅल्क्युलेट कॉन्सन्ट्रेशन ऑफ H3O प्लस. ओके. आता इथे फॉर्म्युला काय असतो pH इज इक्वल टू मायनस लॉग बेस 10 कॉन्सन्ट्रेशन ऑफ H3O प्लस. जर pH दिलं असेल तर फॉर्म्युला तुम्हाला फर्स्ट रिअरेंज करायला लागतो. मग फॉर्म्युला कसा रिअरेंज करायचा हा लॉग बेस 10 कॉन्सन्ट्रेशन ऑफ H3O प्लस लॉग बेस 10 इथे आपण घेऊ लॉग बेस 10 कॉन्सन्ट्रेशन ऑफ H3O प्लस आयन्स कॉन्सन्ट्रेशन ऑफ H3O प्लस आयन्स इज इक्वल टू मायनस पीएच. म्हणजे वरती जो फॉर्म्युला आहे त्याला फक्त काय केलं आपण मायनसने मल्टिप्लाइड केलं. मायनसने मल्टिप्लाइड केलं तर हा प्लस येणार आणि हा मायनस येणार. सो लॉग बेस 10 कॉन्सन्ट्रेशन ऑफ H3O प्लस इज इक्वल टू पीएच. मग आता पीएच किती आहे तो आपण लिहूया तिथे. पीएच किती दिलाय 3.12 दिलाय. ओके. सो पीएच इज आउट 3.12. ओके. मग हा 3.12 आपण सेपरेशन कसा करू शकतो ह्याचा 3.12चा जर सेपरेशन केलं तर -3.0 -0.12 असं ह्याचं सेपरेशन करायचं. -3.12चं सेपरेशन कसं केलं -3.12 3.0 -0.12 आणि ह्याच्यामध्ये +1 आणि -1 ऍड करायचं. मग एक काय करू ह्याच्यामध्ये +1 ऍड करू आणि एक -1 ऍड करू. ओके. -3 आणि -1 -3 आणि -1 किती भेटणार आपल्याला -4 भेटला. देन नंतर 1 मायनस 0.12 होणार. 1 मायनस 0.12 केलं तर आपल्याला किती भेटणार प्लस 0.88 भेटणार. देन मग हे लिहिताना कसं लिहिणार आपण 4 बार 0.88 4 बार 0. किंवा 4 बार 0.88 असं लिहिणार आहे. 4 बार 0.88. देन लॉग बेस 10 कॉन्सन्ट्रेशन ऑफ H3O प्लस इज इक्वल टू 4 बार 0.88. लॉग इकडे घेतला तर अँटी लॉग होणार. सो कॉन्सन्ट्रेशन ऑफ H3O प्लस इज इक्वल टू व्हॉट अँटी लॉग इकडे अँटी लॉग येणार. अँटी लॉग ऑफ 4 बार 0.88. ओके. जेवढा बार असतो तो पॉवरला जातो. ओके. आणि 0.88चा अँटीलॉग अप्रॉक्स किती येतो 7.5. म्हणजे आन्सर भेटणार 7.5 इंटू 10 टू पॉवर -4. जो बारला आहे तो तुम्हाला पॉवरला घ्यायचा आहे मोलर. ओके. तर हा भेटला आपल्याला कॉन्सन्ट्रेशन ऑफ H3O प्लस. तर इथे फक्त फॉर्म्युला रिअरेंज करायचं लक्षात ठेवा. मायनस पीएच इथे ठेवला सेम ह्याचं फक्त डिवायडेशन करायचा दोन ह्याच्यामध्ये मायनस मायनस मध्ये +1 ऍड करा आणि येणाऱ्या संख्येचा काय करायचा अँटीलॉग बघायचा. तर तुम्हाला कॉन्सन्ट्रेशन ऑफ H3O प्लस सायन्स भेटणार आहे. ओके. आणि लास्ट त्याच्यामध्ये आणखीन एक इम्पॉर्टंट फॉर्म्युले असतात प्रॉब्लेम असतात ते बफर सोल्युशन वरती प्रॉब्लेम असतात. तर बफर सोल्युशनचा तुम्हाला पीएच किंवा पीओएच काढायचं असेल तर त्याच्यासाठी वेगळे फॉर्म्युलेस थोडे प्रॉब्लेम बफर सोल्युशनचा आहे. कॅल्क्युलेट पीएच ऑफ बफर सोल्युशन कंटेनिंग 0.05 मोल्स ऑफ NaF पर लिटर्स. म्हणजे हा कॉन्सन्ट्रेशन दिलेला आहे कशाचा सॉल्टचा कॉन्सन्ट्रेशन आहे आणि हा कशाचा कॉन्सन्ट्रेशन आहे ऍसिडचा कॉन्सन्ट्रेशन आहे आणि के ची व्हॅल्यू पण दिली आहे. बफर सोल्युशन साठीचा आपल्याला फॉर्म्युला माहिती पाहिजे. बफर सोल्युशनचा पीएच काढायचा असेल तर फॉर्म्युला काय असतो पीएच इज इक्वल टू pKa plus log base 10 concentration of salt upon concentration of acid. ओके. मग प्रॉब्लेम मध्ये तुम्ही आधी सॉल्ट आणि ऍसिड फाइंड करा. NaF सोडियम फ्लोराईड सॉल्ट आहे आणि ह्याच्यामध्ये HF काय आहे ऍसिड आहे. म्हणजे इथे आपण चेंज करू शकतो. सॉल्ट आपण किंवा खालच्या स्टेप मध्ये आपण लिहू शकतो. सॉल्ट इथे काय घेणार आपण NaF घेतला आणि ऍसिड काय आहे इथे HF ऍसिड घेतला. ओके. देन पीके ची व्हॅल्यू फाइंड करायची. मग के वरून तुम्हाला पीके ची व्हॅल्यू फर्स्ट फाइंड करायला लागेल. फॉर्म्युला काय असतो के ए इज इक्वल टू मायनस लॉग बेस 10
के. पीकेचा फॉर्म्युला असतो पीके इज इक्वल टू मायनस लॉग बेस 10 के. ओके. मग के ची व्हॅल्यू इथे आपण बघूयात किती दिली आहे 7.2 इंटू 10 टू पॉवर मायनस 4. 7.2 इंटू 10 टू पॉवर मायनस 4 पॉवर आहे. ओके. ही कशाची व्हॅल्यू आहे के ची व्हॅल्यू. मग इथे पुटअप केलं तर आपल्याला इक्वेशन काय भेटणार पी के ए इज इक्वल टू मायनस लॉग बेस 10 7.2 इंटू 10 टू पॉवर मायनस 4. परत इथे मायनस 4चा लॉग किती आला मायनस 4च आला. मायनस मायनस काय होणार इथे प्लस होणार. म्हणजे फायनली तुम्हाला सॉल्व्ह काय करायला लागणार 4 मायनस लॉग बेस 10 7.2. ओके. तर 7.2 चा लॉग आहे अप्रॉक्स तुम्हाला लॉग भेटणार 0.85 अप्रॉक्स भेटणार. दॅट मीन्स 4 मायनस 0.85 करा तर हे तुम्हाला किती भेटेल 3.75 च्या अप्रॉक्स आन्सर भेटणार 3.75. सो पीके ची व्हॅल्यू किती भेटली आपल्याला 3.75 भेटली. मला फक्त इथे व्हॅल्यूज पुटअप करायचे. पीके इथे किती आला आपला 3.75 3.75. ओके. कॉन्सन्ट्रेशन ऑफ सॉल्ट दॅट मीन्स NaF चा कॉन्सन्ट्रेशन किती दिलेलं आहे इथे 0.05. ओके. इथे कॉन्सन्ट्रेशन आहे 0.05. देन HF चं कॉन्सन्ट्रेशन इथे 0.015 कॉन्सन्ट्रेशन दिलंय. ओके. मग हे सॉल्व्ह करायचं इथे 50 डिवायडेड बाय 1.5 पॉवर जर शिफ्ट केले दोन दोन पॉवर शिफ्ट केले तर 50 डिवायडेड 5 डिवायडेड बाय 1.5 45 3.3 वगैरे येईल. हे सॉल्व्ह केलं तर किती येणार 3.33 येणार. 3.3 चा लॉग बघा. ओके. आणि तो लॉग ह्याच्यामध्ये ऍड करा तर फायनल काय भेटणार तुम्हाला पीएच. आणि पीएच भेटला तर आपण पीओएच पण काढू शकतो. फक्त ते 14 मधून मायनस करायचं कारण पीएच प्लस पीओएच किती असतो 14 असतो. ओके. तर या लेसन मध्ये तुम्हाला पीएच चे प्रॉब्लेम इम्पॉर्टन्स आहेत. ऍटलिस्ट तुम्हाला एक प्रॉब्लेम ह्याच्यावरती एक्झामसाठी येऊ शकतो. आयोनिक इक्विलिब्रियम मधले आपण थेरीचे काय इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहेत ते आपण डिस्कस करूयात. तर फर्स्ट बघा ऍसिड आणि बेसचे डेफिनेशन विचारतात. डिफाईन ऍसिड अँड बेस अकॉर्डिंग टू अरेनियस थेरी और ब्रॉन्स्टेड अँड लॉरीस थेरी और लेविस थेरी. तर असे डिफरंट टाईपचे डेफिनेशन तुम्हाला विचारतील एक 2 मार्क्ससाठी. आता फर्स्ट आपण अरेनियस थेरी बघूयात. ओके. देन अकॉर्डिंग टू अरेनियस थेरी व्हॉट इज मीन बाय ऍसिड. ऍसिड म्हणजे काय की जे सबस्टन्स ऍक्वियस सोल्युशन मध्ये H प्लस आयन्स डोनेट करतात ते काय असतात ऍसिड. सपोज आपण हायड्रोक्लोरिक ऍसिड घेतला ऍक्वियस सोल्युशन मध्ये काय फॉर्म होणार H प्लस. ओके. H प्लस प्लस इकडे भेटणार आपल्याला Cl मायनस. तर H प्लस आयन्स भेटले. सो अकॉर्डिंग टू अरेनियस थेरी द कंपाऊंड विच गिव्स H प्लस आयन्स इन ऍक्वियस सोल्युशन इज कॉल्ड व्हॉट बेस इज कॉल्ड व्हॉट ऍसिड. नंतर बेसची डेफिनेशन काय असणार सपोज सोडियम हायड्रॉक्साईड घेतला ऍक्वियस सोल्युशन मध्ये टाकलं तर काय भेटणार आपल्याला Na प्लस प्लस OH मायनस. मग जे कंपाऊंड ऍक्वियस सोल्युशन मध्ये काय डोनेट करतात OH मायनस आयन्स डोनेट करतात ते कंपाऊंड काय असतात बेस असतात अकॉर्डिंग टू अरेनियस थेरी. तर हे एकदम सिंपल डेफिनेशन आहेत बेसिक डेफिनेशन्स आहेत. ओके. जे कंपाऊंड ऍक्वियस सोल्युशन मध्ये H प्लस सायन्स डोनेट करतात ते ऍसिड असतात आणि जे OH मायनस सायन्स डोनेट करतात ते काय असतात बेस असतात. नंतर सेकंड थेरी लेविस थेरी. ओके. अकॉर्डिंग टू सेकंड थेरी आपली आहे लेविस थेरी. लेविस थेरी मध्ये काय आहे जे कंपाऊंड H प्लस सायन्स डोनेट करतात ते काय असतात ऍसिड असतात आणि जे H प्लस सायन्स घेतात ते बेस असतात. फॉर एक्झाम्पल आपण घेतला HCl हायड्रोक्लोरिक ऍसिड. हायड्रोक्लोरिक ऍसिड प्लस आपण इथे काय घेऊयात NH3 घेऊयात अमोनिया. ओके. तर ह्यांची रिॲक्शन होणार लोन पेअर्स असतात ते लोन पेअर H प्लस घेणार. ओके. तर इकडे कंपाऊंड काय फॉर्म होणार NH4 प्लस प्लस Cl मायनस. रिॲक्शन इज व्हॉट रिव्हर्सिबल रिॲक्शन्स. ओके. इथे बघा HCl ने काय केला H प्लस डोनेट केला. म्हणजे कंपाऊंड H प्लस डोनेट करतात ते काय असतात ऍसिड असतात आणि जे कंपाऊंड H प्लस ऍक्सेप्ट करतात ते कंपाऊंड काय असतात बेस असतात. आणि ह्याच्यामध्ये आणखीन एक लक्षात ठेवायचं कॉन्जुगेट ऍसिड बेस पेअर फॉर्म होतात. मग HCl चा कॉन्जुगेट बेस काय असणार हा झाला कॉन्जुगेट बेस. कॉन्जुगेट बेस काय आहे Cl मायनस. हा बेस आहे NH3 त्याचा कॉन्जुगेट ऍसिड काय असणार हा इज काय आहे आपला ऍसिड. आता इथे सपोज ऍसिड 1
ऍसिड 1 चा बेस 1 भेटणार, बेस 2 चा ऍसिड 2 भेटणार. रिव्हर्स रिएक्शन मध्ये हा H प्लस डोनेट करणार आणि NH3 फॉर्म करणार, म्हणजे हा काय असेल आपला ऍसिड असणार. रिव्हर्स रिएक्शन मध्ये Cl मायनस आहे तो H प्लस घेणार आणि HCl फॉर्म करणार, म्हणजे हा काय असेल आपला बेस असेल. तर हे पण लक्षात ठेवा. कॉन्जुगेट ऍसिड बेस पेअर ओळखायला पण विचारू शकतात किंवा डिफाईन ऍसिड अँड बेस अकॉर्डिंग टू ब्रॉन्स्टेड थेरी आणि एक्सप्लेन विथ एक्झाम्पल असा क्वेश्चन त्याच्यामध्ये तुम्हाला येऊ शकतो. तर जे कंपाऊंड H प्लस डोनेट करतात ते ऍसिड असतात आणि H प्लस घेतात ते काय असतात, बेस असतात. नंतर थर्ड आपली थेरी आहे लेविस थेरी. लेविस थेरीमध्ये जे कंपाऊंड पेअर ऑफ इलेक्ट्रॉन डोनेट करतात, द कंपाऊंड विच डोनेट पेअर ऑफ इलेक्ट्रॉन इज कॉल्ड हॉट बेस. आणि जे कंपाऊंड पेअर ऑफ इलेक्ट्रॉन घेतात ते काय असतात, ऍसिड असतात. आता फॉर एक्झाम्पल आपण BF3 घेऊ, बोरॉन ट्रायफ्ल्युराइड. ओके, बोरॉन ट्रायफ्ल्युराइड काय आहे, लेविस ऍसिड. हा काय आहे आपला कंपाऊंड, लेविस ऍसिड. लेविस ऍसिड आहे. ओके, इलेक्ट्रॉन डेफिशियंट आहे. व्हॅलेन्स शेल्स मध्ये किती इलेक्ट्रॉन आहेत, 1 2 3 4 5 6. व्हॅलेन्स शेल मध्ये 6 इलेक्ट्रॉन आहेत. ऑक्टेट कंप्लीट करण्यासाठी याला 2 इलेक्ट्रॉनची रिक्वायरमेंट आहे. मग अमोनियाचं स्ट्रक्चर काढूयात आपण. ओके, तर अमोनियाला इथे काय आहेत, लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन्स. मग हा काय करणार, लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन ह्याला डोनेट करणार. ओके, ते त्याच्यामध्ये कॉम्प्लेक्स फॉर्म होणार. ओके, सो या रिएक्शन मध्ये किंवा या दोन कंपाऊंड मध्ये BF3 काय असणार आहे, लेविस ऍसिड असणार आहे आणि NH3 हा काय असणार आहे आपला, लेविस बेस असणार आहे. तर हे सिंपल डेफिनेशन्स आहेत एकदम. H प्लस देतात एक्वियस सोल्युशन मध्ये, ऍसिड असतात. OH देतात ते बेस असतात. H प्लस डोनेट करतात ते ऍसिड असतात. H प्लस घेतात ते काय असतात, बेस असतात. जे लोन पेअर डोनेट करतात ते बेस असतात आणि जे पेअर ऑफ इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करतात ते काय असतात, लेविस ऍसिड्स असतात. ओके, देन नंतर सेकंड आहे तो पीएच आणि पीओएच चे डेफिनेशन्स, ते आपण बघूयात. ओके, तर फॉर्म्युलावरून ते डेफिनेशन आपण प्रिपेअर करू शकतो. तर पीएच चा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे. तर पीएच इज इक्वल टू व्हॉट, मायनस लॉग बेस 10 कॉन्सन्ट्रेशन ऑफ H3O प्लस. तर पीएच चा फॉर्म्युला काय असतो, पीएच इज इक्वल टू मायनस लॉग बेस 10 कॉन्सन्ट्रेशन ऑफ H3O प्लस, और इथे H प्लस किंवा आपण इथे H3O प्लस पण घेऊ शकतो किंवा H प्लस, काय प्रॉब्लेम नाही. देन नंतर POH इज इक्वल टू मायनस लॉग बेस 10 कॉन्सन्ट्रेशन ऑफ OH मायनस आयन्स. ओके, मग डिफाईन करताना पीएच कसा डिफाईन करणार, pH of solution is defined as negative logarithm to the base 10 concentration of, कॉन्सन्ट्रेशन नाही घ्यायचं, रीड करताना कसं रीड करायचं तुम्हाला, मोलर कॉन्सन्ट्रेशन रीड करायचं. मोलर कॉन्सन्ट्रेशन ऑफ H3O प्लस सायन्स किंवा H प्लस साइन इज कॉल्ड हॉट पीएच. परत बघा सांगतो, pH of solution is defined as negative logarithm to the base 10 मोलर कॉन्सन्ट्रेशन ऑफ H3O प्लस आयन्स. आणि इथे पण सेम होणार, pOH ऑफ सोल्युशन इज डिफाइंड ऍज निगेटिव्ह लॉगॅरिथम टू द बेस 10 मोलर कॉन्सन्ट्रेशन ऑफ OH मायनस आयन्स. तर डेफिनेशन मध्ये मोलर कॉन्सन्ट्रेशन हा वर्ड आला पाहिजे, फक्त कॉन्सन्ट्रेशन नाही, मोलर कॉन्सन्ट्रेशन. ओके, आणि या लेसन मधला सर्वात इम्पॉर्टंट थेरीसाठी क्वेश्चन्स, तर डेरिव्हेशन्स वगैरे या लेसन वरती नाही आला तर हा क्वेश्चन येऊ शकतो. हा सर्वात इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहे, बफर सोल्युशन अँड टाइप्स ऑफ बफर सोल्युशन. ओके, तर बघा बफर सोल्युशन म्हणजे काय, जे सोल्युशन पीएच चेंजला रेजिस्ट करतो आफ्टर ऍडिशन ऑफ स्मॉल अमाउंट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड और स्ट्रॉंग बेस. ओके, आता सपोज बघा एखादा सोल्युशन आहे. ओके, आता सपोज हा H2O प्लस काय आहे, NaCl चा सोल्युशन आहे, सोडियम क्लोराइडचा सोल्युशन आहे. पीएच अप्रॉक्स किती असणार ह्याचा, पीएच इज इक्वल टू असणार 7 पीएच असणार. ह्याच्यामध्ये जर आपण ऍसिड ऍड केला, HCl ऍड केला, तर सडनली पीएच काय होतो, कमी होतो. म्हणजे सडनली आपल्याला 4 3 वगैरे पीएच आपल्याला भेटणार. सडनली पीएच कमी झाला. बेस ऍड केला आपण ह्याच्यामध्ये, बेस ऍड केला तर सडनली पीएच काय होतो, ह्याचा इन्क्रीज होतो. म्हणजे हे सोल्युशन पीएच चेंजला रेजिस्ट नाही करत. पण आता हेच जर आपलं बफर सोल्युशन आपण घेतला तर ऍसिड ऍड केलं तरी पण पीएच सडनली चेंज होणार नाही, बेस ऍड केलं तरी पण पीएच सडनली चेंज होणार नाही.
म्हणजे जे सोल्युशन पीएच चेंजला काय करतात, रेजिस्ट करतात, ते सोल्युशन काय असतात, बफर सोल्युशन. फॉर एक्झाम्पल आपण घेतला, ब्लड आहे, राईट ना, ब्लड इज हॉट, बफर सोल्युशन. आपला जो ब्लड असतो तो बफर सोल्युशन असतो. त्याचा पीएच नियर अबाउट स्लाइटली बेसिक असतो, 7.2 वगैरे समथिंग पीएच असतो. आपण दिवसभर किती पण ऍसिडिक सबस्टन्स खाल्ले, म्हणजे सपोज लेमन खाल्ला, ओके, मोसंबी खाल्ली, संत्रा खाल्ली, किती पण ऍसिडिक पदार्थ खा, लॅक्टिक ऍसिड म्हणजे दही खाल्ला, तरी आपल्या ब्लडचा पीएच चेंज होत नाही, तसाच कॉन्स्टंट राहतो 7.2 च्या अप्रॉक्स. म्हणजे आपला ब्लड आहे, ब्लड काय आहे, बफर सोल्युशन. त्याच्यामध्ये आपण ऍसिड ऍड केला किंवा बेस ऍड केला तरी सडनली त्याचा पीएच वाढत पण नाही आणि कमी पण होत नाही. ओके, देन मग बफर सोल्युशनचे दोन टाइप्स असतात. तर ते दोन टाइप्स काय आहेत, फर्स्ट आहे ऍसिडिक बफर सोल्युशन. ऍसिडिक बफर सॉल्युशन, ऍसिडिक बफर सॉल्युशन. ओके, मग अगोदर ह्याचा एक्झाम्पल करून ठेवायचं. एक्झाम्पल ऍसिडिक बफर सोल्युशनचं आहे CH3COOH, ऍसिटिक ऍसिड. ओके, ऍसिटिक ऍसिड इज नॉट वीक ऍसिड. ओके, ऍसिटिक ऍसिड काय आहे, वीक ऍसिड. प्लस सोडियम ऍसिटेट, CH3COONA, हा काय आहे, सोडियम ऍसिटेट. सोडियम ऍसिटेट इज काय आहे, हा सॉल्ट आहे. ओके, सोडियम ऍसिटेट इज सॉल्ट. मग कशाचा सॉल्ट आहे हा, वॉटर काढून आपण चेक करू शकतो. H2O ऍड करा तर इथून ऍडिशन होणार, तर इकडे भेटणार आपल्याला CH3COOH, वीक ऍसिड, वीक ऍसिड, आणि NaOH. NaOH काय आहे, स्ट्रॉंग बेस आहे. हा जो बेस असतो तो कसा असतो, स्ट्रॉंग बेस. आणि हे दोन रिॲक्ट झाले तर हा सॉल्ट फॉर्म करतील. ओके, म्हणजे सोडियम ऍसिटेट हा सॉल्ट कशाचा आहे, वीक ऍसिड आणि स्ट्रॉंग बेसचा सॉल्ट आहे. सो बफर सोल्युशन आपण कसं डिफाईन करणार, बफर सोल्युशन, इट इज अ सोल्युशन ऑफ वीक ऍसिड. कशाचा सोल्युशन असतो तो, वीक ऍसिड, अँड इट सॉल्ट्स, ह्याचा सॉल्ट्स आहे, कशा बरोबरचा सॉल्ट, स्ट्रॉंग बेस बरोबरचा सॉल्ट. त्यांचं जे सोल्युशन असणार ते सोल्युशन काय असणार, आपला ऍसिडिक बफर सोल्युशन. कसं सांगितलं आपण हे, बफर, ऍसिडिक बफर सोल्युशन, इट इज अ सोल्युशन ऑफ वीक ऍसिड अँड इट सॉल्ट्स, ह्याचा सॉल्ट आहे कशा बरोबरचा, स्ट्रॉंग बेस बरोबरचा सॉल्ट, इज कॉल्ड ऍसिडिक बफर सोल्युशन. ओके, मग बेसिक बफर सोल्युशन मध्ये पण सेम तसंच घ्यायचंय आपल्याला, बेसिक बफर सोल्युशन. ओके, बेसिक बफर सोल्युशन. ओके, बेसिक बफर सोल्युशन. एक्झाम्पल घेतला, अमोनियम हायड्रॉक्साईड. अमोनियम हायड्रॉक्साईड इज नॉट वीक बेस. अमोनियम हायड्रॉक्साईड हा वीक बेस आहे. मग त्याच्यामध्ये आपण अमोनियम क्लोराईड ऍड करूयात. अमोनियम क्लोराईड, अमोनियम क्लोराईड इज नॉट सॉल्ट. अमोनियम क्लोराईड हा सॉल्ट आहे. मग कशाचा सॉल्ट आहे तो, वॉटर ऍड करून आपण चेक करू शकतो. H2O ऍड करा, H2O ऍड केलं तर असा भेटणार. इथे काय भेटणार आपल्याला, अमोनियम हायड्रॉक्साइड्स. अमोनियम हायड्रॉक्साइड्स, अमोनियम हायड्रॉक्साइड इज वीक बेस. ओके, अँड HCl, HCl काय असणार आपला, स्ट्रॉंग ऍसिड. HCl इज सॉल्ट, स्ट्रॉंग ऍसिड. सो बेसिक बफर सोल्युशन. आता बघा डिफाईन कसं करू शकतो आपण, इट इज अ सोल्युशन ऑफ वीक बेस, आणि त्याचा सॉल्ट घ्यायचा. त्याचा सॉल्ट कशा बरोबरचा सॉल्ट, स्ट्रॉंग ऍसिड बरोबरचा सॉल्ट घ्यायचा, म्हणजेच अमोनियम क्लोराईड. सो दिस सोल्युशन इज कॉल्ड व्हॉट, बेसिक बफर सोल्युशन. इट इज अ सोल्युशन ऑफ वीक बेस अँड इट सॉल्ट्स विथ स्ट्रॉंग ऍसिड, इज कॉल्ड बफर सोल्युशन. तर खूप जास्त चान्सेस आहेत की असे क्वेश्चन्स असतात ते एक्झामला टाकतात. फॉर एक्झाम्पल पीएच प्लस पीओएच 14 असतो, डिराईव्ह करा. डिफाईन बफर सोल्युशन अँड राईट इट्स टाइप्स. ओके, परत फ्रँकेल डिफेक्ट, स्कॉटी डिफेक्ट, अल्डॉल कंडेन्सेशन, कायनेझोस कंडेन्सेशन, SN1 रिॲक्शन, SN2 रिॲक्शन. ओके, नायलॉन 6,6 प्रिपरेशन. असे जे काही थोडेफार क्वेश्चन्स आहेत ते बोर्ड एक्झामसाठी खूप इम्पॉर्टंट आहेत. ओके.